अहोंनी दिली मला खूप हिंमत. सांगितलं, काळजी करू नको, मी कायम पाठीशी उभा आहे तुझ्यासोबत. आणि मग मी स्वतःला सांगितलं, आई होणे काही सोपे नाही. बाळासाठी आईला एवढं सहनच करावं लागतं बाई. मग मिटले मी माझे डोळे घट्ट आणि विचार केला मी माझ्या पिलूचाच फक्त. मोठा मोठा श्वास घेत करत होती मनात सतत देवाचा जप. सुखरूप बाहेर येऊ दे रे देवा माझ्या बाळाला, तुझेच तर केले होते मी तप. ऐकली देवाने माझी प्रार्थना, आली का आणि माझ्या माऊची किलकारी 6:10 सायंकाळी. त्रास आणि वेदना गेल्या सगळ्या वाहून, जेव्हा बघत होती मी माझ्या माऊला राहून राहून. काळजाचा तुकडा काय असतो हे मी आजवर फक्त ऐकलं होतं. जेव्हा कुशीत घेतलं माझ्या पिल्लूला, तेव्हा सगळं काही जणू थांबलं होतं. सहज बोलून जायची मी माझ्या आईला, काय ग आई, तुला साधं तयारी करायला पण वेळ नाही. पण आता आई झाल्यावर कळलं मला, माझ्या आईला तयारी करायला का वेळ मिळायचा नाही. कारण आई पण काही सोपं नाही. रात्रभर जेव्हा मांडीवर घेऊन बसावं लागतं माऊला, तेव्हा मन सांगतं माझं झोपून जायला. पण दुसऱ्या क्षणी हा विचार येतो मनात, लहान आहेस तोवर निदान कुशीत घेता येईल. मोठी होशील उडून जाशील तेव्हा काय होईल. कोण असशील कुठे असशील करशील काय तेव्हा. लहान होऊन कुशीमध्ये शिरशील काय तेव्हा. माझी आहे सजूने ग माझ्या पाशी रहा. अंगाईच्या कुशीमध्ये छान स्वप्न पहा. I really love you so much, my sweet princess. I love you so much. आता काही ओळी माझ्या माहेरसाठी. आई लेकीचं बाळणपण किती आनंदाने करत असते. त्रास कितीही झाला तिला तरी ती कायम हसत असते. कितीही चिडचिड केली तिच्यावर तरी सगळं तीच बघत असते. बाळणपणात एका आईला पण तिच्या आईची गरज भासते. मला फक्त माझी नातच गोड असं म्हणून तू चिडवते, पण आम्ही गेल्यावर काय होणार हा विचार करूनच घाबरते. माझी लहान दिदू दिदू म्हणून बाबा येतात घरी. काम करून 2 मिनिट जरी आले घरी तरी माऊला बघितल्याशिवाय दुसऱ्या कामाला जात नाहीत. ही गोष्ट आहे तेवढीच खरी. दिवसभर दमलेले असले तरी त्यांना पिलूसोबत खेळायला वाटतं खूप भारी. आणि दुधापेक्षा दुधावरची साय गोड लागते ही म्हण आहे तितकीच खरी. मामाची तर काय गोष्ट सांगू बाई, पिलूला तर त्याची 1 मिनिट सोडायची इच्छा होत नाही. येता जाता मामा आम्हालाच डोकावून बघत असतो. ह्या सर्व गोष्टी आठवणीत राहाव्या म्हणून कायम फोटो काढत असतो. आता सध्या जरी नसला पप्पाचा माऊच्या हातात हात, पण पदोपदी सगळ्या प्रवासात मिळाली मला तुमची खूपच साथ.